Today we are going to see about this preparation of ethers. Ethers ला prepare करूयात पहा, preparation करूयात ethers. So we are going to see the preparation of ether. This is a preparation of ether. Ethers ला बनवणार आहोत, तयार करणार आहोत. So in that the very first method for the preparation of ether is dehydration of alcohol. म्हणजे अल्कोहोल मधून आपण वॉटर मॉलिक्यूल बाहेर काढणार आहोत. डिहायड्रेशन म्हणजे काय? रिमूव्हल ऑफ वॉटर मॉलिक्यूल. नाउ dehydration of alcohol, this is the first method for the preparation of ether. Okay, now see reaction. Reaction for this preparation of ether is this kind of, if we take any example, CH3CH2OH in presence of concentrated H2SO4 at 453 Kelvin. Again, if we are going to add a concentrated H2SO4 at 413 Kelvin, we got the compound. When we add a temperature difference ने इथे जर हाय टेम्परेचर आपण यूज केला तर इलिमिनेशन रिॲक्शन होऊन आपल्याला अल्कीन हा प्रोडक्ट भेटतो बाय द इलिमिनेशन रिॲक्शन. H2O बाहेर पडेल आणि अल्कीन भेटेल. बट if we use a less temperature than this, like the 400 Kelvin, 413 Kelvin, we got ether as a compound, CH3CH2O CH2CH3, that is a ether as a compound. So this kind of temperature difference, two reactions are there, alkene. Okay, reactionचं mechanism कसं होतं ते पाहूयात पहा. Here we use this ethyl alcohol, हा वरती आपण ethyl alcohol वापरला. So if we use this kind of ethyl alcohol, CH3CH2OH plus H2SO4 टाकतोय आपण तिथे. H2SO4 चं डिसोसिएशन कसं होतं? H plus and H plus plus HSO4 मायनस. हे मी इकडे फक्त त्याला डिसोसिएट करून लिहिला. हे ऑक्सिजनकडे आहेत, हे लोन पेअर ऑफ इलेक्ट्रॉन. म्हणून ऑक्सिजन काय करेल बा? ड्यू टू दिस लोन पेअर ऑफ इलेक्ट्रॉन, ऑक्सिजन कॅन अटॅक ऑन दिस H प्लस. ॲसिडचं काम काय असतं? H प्लस डोनेट करणे. सो हा ॲसिड काय करेल? H प्लस देऊन टाकेल अल्कोहोलला. सो वी गॉट दिस काइंड ऑफ intermediate compound, that is CH3CH2OH आणि इथे हा H. ओके, ह्या काइंडचा एक कंपाऊंड भेटेल आपल्याला. आफ्टर दॅट हायड्रोलिसिस रिॲक्शन, म्हणजेच आफ्टर दॅट वी आर गोइंग टू ॲड वॉटर इन दिस. वॉटर हायड्रोलिसिस करणं, सॉरी वॉटर नाही टाकत आपण ह्याच्यामध्ये. आपण इथे 2 moles ऑफ अल्कोहोल यूज केला होता. सो 1 moleचा आपण बनवला हा कंपाऊंड. अँड नाव सेकंड मोल वी आर गोइंग टू यूज. हा दुसरा मोल आपण ह्याच्यामध्ये टाकतोय, CH3CH2OH, that is alcohol. आणि in this alcohol will attack on this carbon atom. At the same time this water molecule remove. So इथून minus H2O, water remove होऊन जाईल आणि we got this kind of compound. So here CH3 CH2O CH2 CH3, that is we got here diethyl ether as a compound, diethyl ether. ओके, सो सिम्पल आणि सिमेट्रिकल इथर आपण ह्या मेथडने बनवू शकतो पहा. अनसिमेट्रिकल इथर युजली आपण या मेथडने बनवू शकत नाही. सो वी कॅन प्रिपेअर अ सिम्पल अँड सिमेट्रिकल इथर्स बाय दिस मेथड. सिम्पल अँड हा सिमेट्रिकल इथर आहे की अनसिमेट्रिकल इथर आहे? सांगा बरं मला. तुम्ही नाही बोलून आहे तुमचं नुकसान करताय. हां, सिरियसली सांगते मी. Symmetrical? Yes, very good. It is a symmetrical etherification reaction.
सिमेट्रिकल आहे. सिमेट्रिकल म्हणजे काय, ह्या ऑक्सिजनच्या दोन्ही साईडला सेम नंबर ऑफ कार्बन ॲटम आहे, इकडे पण 2 कार्बन, इकडे पण 2 कार्बन. सो दिस काइंड ऑफ इथर इज नोन ॲज सिमेट्रिकल इथर. व्हेरी गुड. सो आता पहा, सेकंडरी आणि टर्शरी इथर्स जर असतील तर ते इथे पुअर यील्ड देतील. ते आपल्याला डिहायड्रेशन नाही दाखवणार. दे कॅन गिव्स असं अल्किन ॲज अ मेजर प्रोडक्ट. पण जर प्रायमरी अल्कोहोल असेल तर प्रायमरी अल्कोहोल ऑलवेज गिव्स असं दिस काइंड ऑफ प्रायमरी डायथाइल इथर और सिमेट्रिकल अँड सिम्पल इथर्स. सो सेकंडरी अँड टर्शरी अल्कोहोल undergoes dehydration to form alkene as a major product. That is, they gives very poor yield of ether. एक पॉइंट लक्षात आलं तुमच्या, प्रायमरी अल्कोहोल्स हे सिम्पली कॉन्सन्ट्रेटेड H2SO4 टाकल्यावर आपल्याला इथर देतील, सिम्पल सिमेट्रिकल. पण सेकंडरी आणि टर्शरी अल्कोहोल हे आपल्याला खूप पुअर यील्ड देतील त्या इथरची. त्यांचा मेजर प्रोडक्ट हा अल्कीन असेल. मी एक रिॲक्शन करून दाखवते ते फक्त. इफ यू यूज दिस काइंड ऑफ अल्कोहोल, दॅट इज अ टर्शरी अल्कोहोल. दिस इज अ टर्शरी अल्कोहोल. By addition of concentrated H2SO4, dehydration होईल म्हणजेच काय होतं पहा. फॉर युअर बेटर अंडरस्टँडिंग आय एम गोइंग टू राईट दिस CH2 ॲज लाईक दिस. CH2 आणि CH3 होता. मी एक हायड्रोजन फक्त बाहेर काढलं तुम्हाला समजण्यासाठी. डिहायड्रेशन म्हणजे रिमूव्हल ऑफ वॉटर मॉलिक्यूल. सो इथून हायड्रोजन आणि इथून OH असा रिमूव्ह होईल आणि बेसिकली दिस हायड्रोजन ॲज वेल एज दिस OH दे गेट रिमूव्ह. H2O बाहेर पडेल आणि आपल्याला काय भेटेल पहा इथे. वी गॉट दिस काइंड ऑफ कंपाऊंड CH3C, हिअर डबल बॉन्ड CH2 आणि हा इथे CH3. म्हणजे अल्कीन हा मेजर प्रोडक्ट इथे भेटेल. अल्कीन ॲज अ मेजर प्रोडक्ट. प्लस वी गॉट सम यील्ड ऑफ ए इथर. पण इथरची यील्ड खूप कमी असेल. मग इथरची यील्ड कमी का असते, कारण इथे स्टिअरिक हिंड्रन्स जास्त असतो. ओके, वी हॅव हिअर मोर स्टिअरिक हिंड्रन्स इज देअर. देअरफॉर वी गॉट अ मायनर प्रोडक्ट ॲज ए इथर वाईल मेजर प्रोडक्ट ॲज ए अल्कीन. वेन कधी भेटेल असं, ज्यावेळेस इथे टर्शरी किंवा सेकंडरी अल्कोहोल असेल त्यावेळेस. ज्यावेळेस इथे प्रायमरी अल्कोहोल प्रेझेंट असेल, वेन हिअर प्रायमरी लाईक दिस primary alcohol is present, it always gives us a simple or symmetrical ether. Ether हाच major product इथे present असेल. So all of you remember about the primary, secondary and tertiary alcohols. ओके, ठीक आहे, मग काही प्रॉब्लेम नाही. चलो जाऊयात पुढे. हां, हे झालं पहिली रिॲक्शन, दॅट इज डिहायड्रेशन ऑफ अल्कोहोल. नाव द सेकंड नेम रिॲक्शन ऑफ द इथर इज विल्यमसन सिंथेसिस. पुढची एक नेम रिॲक्शन आहे इथरची, त्याला म्हणतात विल्यमसन सिंथेसिस. सो वी आर गोइंग टू स्टडी अबाउट द विल्यमसन सिंथेसिस. विलियमसन सिंथेसिस काय आहे मग विलियमसन सिंथेसिस पहा. In this method, this is a nucleophilic substitution reaction of halogen atom in a alkyl halide. ह्या रिॲक्शन मध्ये SN2 मेकॅनिझम होईल. युजली रिॲक्शन काय आहे ते अगोदर पाहूयात पहा. When alkyl halide heated with an alcoholic sodium or potassium alkoxide, corresponding ether
is formed. ओके, ज्यावेळी अल्काइल हॅलाइड आपण हीट करू अल्कोहोलिक सोडियम किंवा पोटॅशियम अल्कॉक्साईड बरोबर, त्यावेळेस एक पर्टिक्युलर टाईपचा करस्पॉन्डिंग इथर आपल्याला भेटेल. ओके, म्हणजेच काय पाहूयात पहा. हा घेते मी इथे जनरल रिॲक्शन लिहिते मी इथे. जनरल रिॲक्शन, वी आर गोइंग टू राईट दिस अल्काइल हॅलाइड. दिस इज अ अल्काइल हॅलाइड इफ त्याच्यामध्ये काय टाकायचं आपल्याला, सोडियम अल्कॉक्साईड. ओके, म्हणजेच काय, सोडियम दिस अल्कॉक्साईड. ओके, आता रिॲक्शन काय होते पहा. बाय द हीटिंग सोडियम अल्कॉक्साईडमध्ये जो ऑक्सिजन आहे त्याच्याकडे एक्स्ट्रा इलेक्ट्रॉन्स आहेत, म्हणजेच लोन पेअर ऑफ इलेक्ट्रॉन्स प्रेझेंट आहेत. सो हे ऑक्सिजनचे लोन पेअर ऑफ इलेक्ट्रॉन हे काय करतील पहा, दे अटॅक ऑन दिस कार्बन. ॲट द सेम टाइम दिस हॅलोजन रिमूव्ह ॲज ए सोडियम हॅलाइड. NaXच्या फॉर्ममध्ये हॅलोजन रिमूव्ह होईल. सो रिॲक्शनमध्ये प्रोडक्ट भेटेल ROR. सी दिस R आणि हा OR प्लस रिमूव्हल ऑफ सोडियम हॅलाइड NaX. इथून NaX बाहेर पडेल लाईक दिस. हा X अँड दिस Na हे बाहेर पडतील आणि वी गॉट दिस काइंड ऑफ ROR, दॅट इज इथर. दिस इज नोन ॲज इथर. ओके, इथर नावाचा कंपाऊंड तयार होईल. ओके, नाव सी बोथ दोन्ही सिम्पल आणि सिमेट्रिकल इथर, सिम्पल अँड मिक्स्ड इथर आपण या प्रिपरेशनने या मेथडने बनवू शकतो. सी बोथ simple and mixed ether can be prepared by this method. सी या मेथडने आपण सिम्पल आणि सिमेट्रिकल या दोन्हीही प्रकारचे इथर बनवू शकतो. मागची जी मेथड पाहिली होती आपण डिहायड्रेशन ऑफ अल्कोहोल, तिथे आपण फक्त आणि फक्त सिम्पल अँड सिमेट्रिकल इथर बनवू शकत होतो. बट इन दिस रिॲक्शन वी कॅन प्रिपेअर अ सिम्पल ॲज वेल ॲज मिक्स्ड इथर. ओके, नाव या रिॲक्शनचं जे मेकॅनिझम आहे, द मेकॅनिझम ऑफ रिॲक्शन इज SN2 टाईप ऑफ मेकॅनिझम. दिस इज अ SN2 टाईप ऑफ मेकॅनिझम. कॅन यू रिमेंबर अबाउट द SN2 मेकॅनिझम? मला फुल फॉर्म सांगा बरं SN2 चा. व्हॉट इज SN2? तुम्हाला जर बोलायला नाही जमत असेल ना, तुमच्या तिथे एक मेसेज टाकण्यासाठी मेसेज बॉक्स आहे, राईट? सो यू कॅन सेंड अ मेसेज, नो प्रॉब्लेम. व्हॉट इज SN2? कुठे पाहिलं का आपण SN1 SN2 पॉइंट? कॅन यू स्टडी दिस SN1 SN2 रिॲक्शन? Yes. Can we study SN1 and SN2 reaction? क्या करें? Substitution nucleophilic बायमॉलिक्युलर रिॲक्शन. SN2 म्हणजे सबस्टिट्यूशन न्यूक्लिओफिलिक बायमॉलिक्युलर रिॲक्शन. आपण ह्या पॉईंट हॅलोजन डेरिव्हेटिव्ह ह्या चॅप्टरमध्ये पाहिलं आणि दिस इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट पॉईंट ऑफ हॅलोजन डेरिव्हेटिव्ह, दॅट इज SN1 अँड SN2 रिॲक्शन. ठीक आहे, ओके. नाव नेक्स्ट वन. इथे पहा, ज्यावेळी आता सिम्पल इथर तर आपण इथं वरती बनवले, सिम्पल इथर तर सिम्पली प्रिपेअर होतं ते. पण ज्यावेळेस अनसिमेट्रिकल इथर असतो त्यावेळी प्रेफरेबली द स्मॉलर अल्काइल हॅलाइड अँड अल्कॉक्साइड विथ अ लार्जर अल्काइल ग्रुप इज यूज्ड. ओके, म्हणजे काय ते पाहूयात पुढे. सी इन केस ऑफ unsymmetrical ether, preferably smaller alkyl halide
larger alkoxide group are used. कारण रिॲक्शन SN2 असते म्हणून बॅकसाइड अटॅक असतो. सो ऑलवेज वी यूज अ स्मॉलर अल्काइल हलाइड वाईल अ लार्जर अल्कॉक्साइड ग्रुप. स्मॉलर अल्काइल हलाइड हे लक्षात ठेवायचं ऑलवेज. अनसिमेट्रिकल इथर बनवण्यासाठी स्मॉलर अल्काइल हलाइड आणि लार्जर अल्कॉक्साइड ग्रुप हे आपल्याला लागू शकतात. नेक्स्ट आहे एक्झाम्पल. वी आर गोइंग टू सी अबाउट एक्झाम्पल. फॉर एक्झाम्पल, first of all we are going to take a simple and symmetrical ether example. This is a sodium methoxide. अल्कॉक्साइड वापरला आपण इथे. या अल्कॉक्साइडचं नाव आहे सोडियम मिथॉक्साइड. When in a sodium methoxide we are going to add this kind of methyl chloride on heating. So can you tell me the product of the reaction? See, आता इथे जे आपण वरती ही रिॲक्शन पाहिली ना, जनरल रिॲक्शन, या रिॲक्शन चा रेफरन्स घेऊन तुम्ही हा खालचा प्रोडक्ट काढू शकता. रिॲक्शन एकदा वरची पाहून घ्या. पा अल्कॉक्साइड ग्रुपच्या ऑक्सिजनने आर ग्रुपवर अटॅक केला आणि हॅलोजन रिमूव्ह झाला. सो हियर विच वन इज अल्कॉक्साइड? दिस इज अल्कॉक्साइड. इट अटॅक ऑन द आर ग्रुप. आर म्हणजे कार्बन ॲटम, आणि त्यावेळेस क्लोरीन रिमूव्ह होईल. सो विच प्रोडक्ट इज ऑब्टेन्ड इन दिस रिॲक्शन? डायमिथाइल. Very good, very nice, correct Anjali. Dimethyl ether we got here. Okay, simple mechanism होईल पा. This oxygen lone pair, the attack on this carbon, at the same time this chlorine remove. Therefore we got this kind of compound, that is this methyl group, and this oxygen which attack on this carbon atom. Therefore this another kind of methyl group plus removal of this sodium chloride. Therefore we got here dimethyl ether. व्हेरी नाईस. ठीक आहे, आले लक्षात? हां, आता पुढची रिॲक्शन करूया. अनसिमेट्रिकल इथर बनवूयात. इथे आपण सिमेट्रिकल इथर बनवले. नाव वी आर गोइंग टू प्रिपेअर अनसिमेट्रिकल इथर. तर अनसिमेट्रिकल इथरसाठी आपण आत्ताच काय म्हटलोय? अल्काइल हलाइड हा ऑलवेज छोटा हवा आणि अल्कॉक्साइड ग्रुप हा मोठा हवा. ओके, सो इफ यू टेक अनदर एक्झाम्पल. This is known as tertiary sodium tertiary butoxide. The name of compound is sodium butoxide. आणि याच्यामध्ये समजा आपण एखादा अल्काइल हलाइड टाकला, दॅट इज मिथाइल आयोडाइड. येस, दिस इज अ मिथाइल आयोडाइड. ओके, आत्ता आपण मागे वरती लिहिलं, आपली ती कंडिशन फुलफिल झाली का चेक करा. काय लिहिलं आपण इथे? स्मॉलर अल्काइल हलाइड पाहिजे. आहे का हा अल्काइल हलाइड स्मॉलर? येस, इट इज अ स्मॉलर. आणि लार्जर अल्कॉक्साइड ग्रुप पाहिजे. दिस इज अ लार्जर ग्रुप. असंच का पाहिजे आपल्याला? कारण का आपल्याला माहिती आहे अल्कॉक्साइड ग्रुप मागून अटॅक करतोय आपल्या कार्बनवर, आणि आपल्याला ही रिॲक्शन माहिती आहे. द मेकॅनिझम ऑफ रिॲक्शन इज SN2, दॅट इज बॅकसाइड अटॅक ॲट द सेम टाइम लिव्हिंग ग्रुप लिव्स. आणि SN2 रिॲक्शनची ऑर्डर आहे प्रायमरी, सेकंडरी, टर्शरी. सो युजली बेसिकली वेन स्मॉलर अल्काइल हलाइड्स आर देअर, दिस लार्जर ग्रुप कॅन इझिली अटॅक ऑन दिस सेंटर. जसं मी सांगितलं होतं मागे पण पहा तुम्हाला, जर तुम्हाला एखाद्या मंदिरात जायचं असेल तर तिथे जर यात्रा असेल तर खूप गर्दी असते, आणि यात्रा नसेल तर मोकळं असतं मंदिर, बरोबर. सो असं कन्सिडर करा की हा इथे जो आहे तो तुमचा टार्गेट पॉईंट आहे, राईट. आणि ह्या टार्गेट पॉईंटवर या कंपाऊंडला पोहोचायचं आहे. जर तो कंपाऊंड हा टार्गेट पॉईंट जर खूप गर्दीचा असेल, खूप मोठा असेल, तर हा इझिली या टार्गेट पॉईंटपर्यंत पोहोचू शकतो का? नाही पोहोचू शकत. सो जो काही अल्काइल हलाइड आहे तो आपल्याला लेस स्टेरिकली हिंडर्ड पाहिजे, म्हणून तो छोटा पाहिजे. अँड दॅट्स वाय दिस कॅन अटॅक फ्रॉम बॅक साइड टू दिस कार्बन ॲटम. ॲट द सेम टाइम दिस हॅलोजन रिमूव्ह. दिस मेकॅनिझम इज अ SN2 मेकॅनिझम, अँड ऑन हीटिंग वी गॉट दिस काइंड ऑफ कंपाऊंड. आता कंपाऊंड खूप इझिली लिहायचा पहा. आपण इथे जे दाखवलं आहे ना ते फक्त पुढे लिहिणार आहोत. या ऑक्सिजनने अटॅक केला कार्बनवर, म्हणजेच काय केलं? ऑक्सिजननी कार्बन बरोबर बॉन्ड बनवला. अटॅक केला मीन्स वॉट?
it prepare a bond with the carbon atoms. So we are going to write this. Just a minute. This CH3, this carbon, here this CH3, here this CH3. Now this oxygen atom which attack on this carbon atom, that is we got this kind of compound, that is ह्या प्रकारचा कंपाऊंड भेटेल आणि इथे सोडियम आयोडाइड नावाचा कंपाऊंड बाहेर पडेल. ओके, सो द नेम ऑफ दिस कंपाऊंड इज मिथाइल टर्शरी ब्युटॉक्साइड. ओके, किंवा IUPAC नेम जर आपण ह्याचं काढलं तर 1 2 3 दॅट इज 2-methoxy 2-methyl propane. ओके, सो ऑल ऑफ यू गेट इट अबाउट दिस विल्यमसन सिंथेसिस. की परत काही पॉईंट सांगू तुम्हाला? आले लक्षात विल्यमसन्स? ओके, व्हेरी गुड. ठीक आहे, खूप सिंपल आहे विल्यमसन्स. आणि इथरची एकमेव रिॲक्शन आहे फक्त विल्यमसन सिंथेसिस, एवढीच एक नेम रिॲक्शन आहे इथरसाठी. नेम रिॲक्शनसाठी तुम्ही, मी वारंवार आठवण करून देते, नेम रिॲक्शनसाठी तुम्ही एक नोटबुक केलेली असेल, त्या नोटबुकमध्ये तुम्ही नेम रिॲक्शनचं कलेक्शन करत आहात, राईट. मागचा जो चॅप्टर होता हॅलोजन डेरिव्हेटिव्ह, त्याच्यामध्ये एक 9 ते 10 नेम रिॲक्शन्स होत्या, लाईक स्वार्ट्स रिॲक्शन, फिंकिन्स्टाईन रिॲक्शन, वुड सिंथेसिस, वुड्स फिटिक रिॲक्शन, फिटिक रिॲक्शन, अशा एक 9 ते 10 नेम रिॲक्शन्स होत्या. आय होप तुम्ही एक न्यू नोटबुक करून त्या सगळ्या नेम रिॲक्शन एका ठिकाणी कलेक्शन केले. आता त्याच्यामध्ये तुम्ही ह्या चॅप्टरच्या 3 नेम रिॲक्शन ॲड करणार आहात. या चॅप्टरमध्ये कोणत्या 3 नेम रिॲक्शन पाहिले आपण? दॅट इज कोल्बे सिंथेसिस, रिमर टिमन रिॲक्शन आणि ही आत्ता पाहिलेली विल्यमसन सिंथेसिस. सो यू हॅव टू ॲड दिस 3 नेम रिॲक्शन इन दिस युअर कलेक्शन. ओके, ठीक आहे, चलो पुढे जाऊया. हे झालं रिॲक्शन्सबद्दल, केमिकल रिॲक्शनबद्दल. हिअर वी फिनिश्ड अबाउट द केमिकल रिॲक्शन ऑफ इथर. नाव वी आर गोइंग टू, सॉरी केमिकल नाही, प्रिपरेशन ऑफ इथर, सॉरी प्रिपरेशन पाहत होतो आपण, प्रिपरेशन फिनिश केलीत आपण. नाव वी आर गोइंग टू सी अबाउट द फिजिकल प्रॉपर्टीज ऑफ इथर. पुढचा पॉईंट पाहतोय आपण, फिजिकल प्रॉपर्टीज ऑफ इथर. Just a minute. So the first physical property is physical state. Physical state of ether. So जे lower ethers असतात, the lower ethers, they are gases at a room temperature. Lower ethers, they are gases at a room temperature. While higher ethers जे असतात, higher म्हणजे 12 कार्बन नंतरचे इथर, सो त्यांना म्हणतो आपण हायर इथर. सो हायर इथर्स दे आर लिक्विड आणि दिस लिक्विड इज कलरलेस. नेक्स्ट पहा, ओडर. दे हॅव अ प्लीजंट स्मेल. स्वीट स्मेल असतो, प्लीजंट स्मेल असतो त्यांचा. नेक्स्ट त्यांची सॉल्युबिलिटी पाहूया. इथरकडे ऑक्सिजन असतं म्हणून ते वॉटर बरोबर हायड्रोजन बॉन्डिंग बनवतात आणि देअरफॉर दे आर सॉल्युबल इन वॉटर, दे आर मिसिबल विथ वॉटर. इथर हे लिक्विड फॉर्ममध्ये आहेत म्हणून आपण म्हणूयात इथर्स आर मिसिबल विथ वॉटर. as they form इतर हायड्रोजन बॉन्ड बनवतात म्हणून ते सॉल्युबल असतात वॉटरमध्ये. नेक्स्ट पॉइंट इज बॉइलिंग पॉइंट. इथरचा बॉइलिंग पॉइंट.
सोपे पॉईंट्स आहेत पाय सगळे. आता बॉइलिंग पॉईंट जसा युजुअल ट्रेंड आहे तोच ट्रेंड आपण इथे यूज करतो. दॅट इज बॉइलिंग पॉईंट ऑफ इथर इन्क्रीजेस with increasing molecular mass. मॉलिक्युलर मास जर वाढवला तर इथरचा बॉइलिंग पॉईंट देखील इन्क्रीज होतो. इथरचा हा बॉइलिंग पॉईंट ऑलवेज अल्केनपेक्षा हाय असतो. सो वी कॅन राईट इथर्स हॅव हाय बॉइलिंग पॉईंट दॅन अल्केन. हे का असेल बरं, तुम्ही सांगा मला, का बरं अल्केनपेक्षा इथरचा बॉइलिंग पॉईंट हाय असतो? वाय इथर हॅव द हाय बॉइलिंग पॉईंट दॅन द अल्केन? कारण इथर हायड्रोजन बॉन्डिंग बनवतात. अल्केन्स हायड्रोजन बॉन्डिंग बनवत नाहीत, इथर्स हायड्रोजन बॉन्डिंग बनवतात. म्हणून त्यांची जी बॉन्ड जो असतो तो पक्का बॉन्ड असतो, राईट, आणि म्हणून त्याला बॉईल व्हायला वेळ लागेल. सो इथर्स हॅव द हाय बॉइलिंग पॉईंट दॅन दिस. ओके, इथर्स हॅव द लोअर बॉइलिंग पॉईंट दॅन अल्कोहोल विथ करस्पॉन्डिंग मासेस. सी, इथर हॅव लो बॉइलिंग पॉईंट दॅन अल्कोहोल असं म्हणूया. दॅन अल्कोहोल with corresponding masses, with comparable masses. See, एक पर्टिक्युलर सेम मॉलिक्युलर मास असणारा इथर आणि अल्कोहोल जर आपण बरोबर घेतला तर अल्कोहोल ऑलवेज हॅव द हाय बॉन्डिंग, हायेस्ट बॉन्डिंग पॉईंट. मग असं का होतं? वाय इट हॅपन्स? बिकॉज सी, बिकॉज intramolecular hydrogen bonding is present in a alcohol. Because of intramolecular hydrogen bonding. अल्कोहोल्स काय करतात? अल्कोहोलकडे OH बॉन्ड असतो. सो अल्कोहोल बरोबरच इंट्रामॉलिक्युलर स्वतः विदिन द मॉलिक्यूल इंट्रामॉलिक्युलर हायड्रोजन बॉन्डिंग बनवतात आणि दे कॅन फॉर्म अ स्ट्रॉंगर बॉन्ड अँड दॅट्स वाय दे हॅव द हाय बॉइलिंग पॉईंट दॅन द इथर. फॉर एक्झाम्पल, ह्याचं एक एक्झाम्पल घेते मी वरती जे काही सांगितलं आता तुम्हाला. फॉर एक्झाम्पल, कंपॅरेबल मासेसचे आपण अल्केन्स घेऊयात. इफ यू टेक अ कंपॅरेबल मासेस अल्केन, इथर, and here we take alcohol. Now see here, molecular mass. No, first of all we are going to write a name of a compound, then its molecular mass, then its boiling point. आता पहा, अल्केन, एक अल्केन घेतो आपण, त्याचं नाव आहे N-हेप्टेन. त्याचा मॉलिक्युलर मास आहे 100. इट्स बॉइलिंग पॉइंट इज 371 केल्विन. इफ यू टेक अनदर अल्केन, इथर, सॉरी, दॅट इज मिथाइल N-पेंटाइल इथर. याचा मॉलिक्युलर मास देखील सेम आहे, ऑलमोस्ट कंपॅरेबल, दॅट इज 102, बट इट्स बॉइलिंग पॉइंट इज व्हेरी हाय दॅन द अल्केन, दॅट इज 373 केल्विन. If you see another alcohol like N-hexyl alcohol, पुढचा अल्कोहोल जर घेतला दॅट इज N-hexyl alcohol, ह्याचा पण मॉलिक्युलर मास कंपॅरेबल आहे 102, बट इट हॅज द व्हेरी हाय बॉइलिंग पॉईंट दॅट इज 430 केल्विन. सो कम्पेअर करा या चार्टला. पहा, सगळीकडे जर तुम्ही पाहिलं तर मॉलिक्युलर मास ऑलमोस्ट कंपॅरेबल घेतला आपण. ओके, सगळ्यांचा मास सेम आहे, ऑलमोस्ट सेम आहे, बट स्टील दे हॅव द different boiling points. Still they have this kind of different boiling points. See here, alkane have the lower boiling point than the ether, while ether have the lower boiling point than the alcohol. मग हे कशामुळे आहे? ड्यू टू द इंट्रामॉलिक्युलर हायड्रोजन बॉन्डिंग. अल्केनकडे कोणतीही बॉन्डिंग नाही, त्याच्या व्यतिरिक्त इथरकडे कुठेतरी ऑक्सिजन आहे, सो इट कॅन फॉर्म अ हायड्रोजन बॉन्ड विथ वॉटर मॉलिक्यूल. बट अल्कोहोल इटसेल्फ हॅव द OH ग्रुप.
Therefore they can form a intramolecular hydrogen bonding. त्यांच्या स्वतःकडे OH ग्रुप प्रेझेंट असल्या कारणाने ते इंट्रामॉलिक्युलर हायड्रोजन बॉन्डिंग दाखवतात and therefore they form a very strong bond and due to this strong bond this strong bond require a very high energy to boil. बरोबर ना, जर बॉन्ड स्ट्रॉंग असेल तर त्याला तुटायला बॉईल होण्यासाठी वेळ कसा लागेल किंवा टेम्परेचर कसं लागेल, हायर लागेल. ओके, सो दिस इज अ पॉईंट अबाउट द फिजिकल प्रॉपर्टीज. सिम्पल पॉईंट होता. फिजिकल प्रॉपर्टीजमध्ये आपण काय काय पाहिलं पहा. स्टेट पाहिली, फिजिकल स्टेट. लोअर इथर हे गॅसेस असतात, हायर इथर हे लिक्विड असतात. स्मेलबद्दल पाहिलं, सॉल्युबिलिटी पाहिली, ते मिसिबल आहेत. अबाउट बॉइलिंग पॉईंट, बॉइलिंग पॉईंट इथरचा मॉलिक्युलर मास वाढला तर बॉइलिंग पॉईंट वाढतो. अल्केनपेक्षा इथरचा बॉइलिंग पॉईंट हा जास्त असतो आणि इथरपेक्षा अल्कोहोलचा बॉइलिंग पॉईंट हा जास्त असतो. So that is about the physical properties. So all of you get it about this physical property. Okay. Hello. बोला ना. हेलो. हाँ, लेक्चर ले रही हूँ. ठीक है 10 मिनिट्स में हुईला मारो, करू कॉल. बाय. ओके, ठीक आहे. चलो नेक्स्ट पॉईंट, दॅट इज अ केमिकल प्रॉपर्टीज ऑफ इथर. पुढचा पॉईंट आहे केमिकल प्रॉपर्टीज ऑफ इथर. इथरच्या केमिकल प्रॉपर्टीज पाहतोय आपण. कसं पॉईंट वाईज गेलोय पहा. इथर म्हणजे काय, इथरचं क्लासिफिकेशन, नॉमेनक्लेचर्स, preparation reaction, physical properties. Now we are going to see about the chemical properties of ethers. Chemical properties of ethers. So in the chemical property, the very first property for the ether is laboratory test, that is lab test of ether. सो काय असते मग लॅब टेस्ट पाहूयात. आपण जशी अल्कोहोलची लॅब टेस्ट केली होती ना, लिटमस पेपर टेस्ट केली होती, सिमिलरली वी आर गोइंग टू डू द लॅब टेस्ट फॉर द इथर. जर आपण ॲक्वियस सोल्युशन यूज केलं, सी इफ यू यूज अ ॲक्वियस सोल्युशन ऑफ इथर आणि ह्याच्यामध्ये जर आपण लिटमस पेपर डीप केला, इफ यू डू दिस रिॲक्शन विथ अ लिटमस पेपर, देयर इज नो एनी चेंज इन अ लिटमस पेपर. जर चेंज होत नसेल लिटमस पेपर तर त्या कंपाऊंड्सला काय म्हणतो आपण, दे आर तुम्ही ॲसिड बेस न्यूट्रल असं काही शिकलात का क्लासमध्ये तुमच्या स्कूलमध्ये. हां, दे आर न्यूट्रल. नाईस, न्यूट्रल. सो इथर्स पण कसे असतात, दे आर न्यूट्रल कंपाऊंड्स. सो इथर्स आर न्यूट्रल कंपाऊंड्स. ठीक आहे. आता हे जे इथर्स असतात हे खूप कमी रिॲक्टिव्ह असतात. दे आर व्हेरी व्हेरी लेस रिॲक्टिव्ह. सो दे डज नॉट रिॲक्ट विथ bases, cold and dilute acids, reducing agent, oxidizing agent, and active metals. ॲक्टिव्ह मेटल म्हणजे सोडियम, पोटॅशियम, ह्यांना ॲक्टिव्ह मेटल्स असं म्हणतात. सो ॲक्टिव्ह मेटल्स. तर पहा, इथर्स हे खूप कमी रिॲक्टिव्ह असतात. ते न्यूट्रल्स आहेत. दे आर व्हेरी व्हेरी लेस रिॲक्टिव्ह. Therefore, they does not react with the bases, cold and dilute acids, reducing agents, oxidizing agents, active metal. ते कुणाबरोबर डिझॉल्व होतात, कुणाबरोबर रिॲक्ट होतात. सो दे कॅन जस्ट डिझॉल्व विथ अ कॉन्सन्ट्रेटेड H2SO4. See, they just show reaction with, or we can say they just dissolve with cold and concentrated H2SO4 due to formation of oxonium ion.
ड्यू टू फॉर्मेशन ऑफ ऑक्झोनियम आयन. ऑक्झोनियम आयन फॉर्म होतो म्हणून हे फक्त H2SO4 बरोबर रिॲक्ट करतात. दॅट इज कोल्ड अँड कॉन्सन्ट्रेटेड H2SO4 बरोबर. सो व्हॉट इज ऑक्झोनियम आयन? H2SO4चं डिसोसिएशन होतं H+ आणि HSO4-. सो काय होतं पहा, इथला जो ऑक्सिजन आहे, दिस लोन पेअर ऑफ इलेक्ट्रॉन दे कॅन ॲब्स्ट्रॅक्ट दिस हायड्रोजन ॲटम अँड वी गॉट हिअर दिस काइंड ऑफ आयन. दिस इज व्हेरी अनस्टेबल बट इट फॉर्म्स, सो इट इज नोन ॲज ऑक्झोनियम आयन. पण हा जो आहे कंपाऊंड हा थोडा अनस्टेबल असतो. सो मी कालच तुम्हाला सांगितलं होतं, कोणतीही स्पेसिस जर अनस्टेबल असेल तर ती कशी असते? रिॲक्टिव्ह असते, बरोबर ना? इफ एनी स्पेसिस इज देअर, इफ इट इज अनस्टेबल, दॅट इज रिॲक्टिव्ह. सो इथे आपण ऑक्झोनियम आयन बनवला. हा ऑक्झोनियम आयन समवॉट अनस्टेबल आहे. सो तो कसा असतो? इट इज व्हेरी रिॲक्टिव्ह. आणि मग हा ऑक्झोनियम आयन वेगवेगळ्या कंपाऊंड्सबरोबर रिॲक्शन करून आपल्याला डिफरंट रिॲक्शन इथरच्या दाखवू शकतो. सो अँड बेसिकली रिॲक्शन्स ऑफ इथर्स आर व्हेरी व्हेरी लेस. खूप कमी रिॲक्शन्स आहेत इथरच्या. ठीक आहे, आता काही रिॲक्शन्स इथरच्या बाकी आहेत. ओके, सम रिॲक्शन्स ऑफ इथर्स आर रिमेनिंग, दॅट इज 2 पेजेस ओनली रिमेनिंग. आणि पुढे आपल्याला फक्त युजेस अल्कोहोल फिनॉल इथरचे एवढाच चॅप्टर बाकी आहे. मे बी उद्याच्या हाफ आवरमध्ये आपला चॅप्टर फिनिश होऊन जाईल, राईट? तर जर हाफ आवरमध्ये चॅप्टर फिनिश झाला तर पुढचे 15-20 मिनिट, अर्धा तास तुमचे डाऊट्स जर काय असतील तर ते आपण सॉल्व्ह करू. आणि इफ तुम्हाला नसेल बोलायचं, तुमचे काही डाऊट्स नसतील तर ओके, मी माझा वेळ न घालवता मी पुढचा चॅप्टर स्टार्ट करेन. ठीक आहे? ओके, ठीक आहे. इज देअर एनी प्रॉब्लेम इन टुडेज पॉईंट? आज आपण पाहिला पहिला पॉईंट आपण स्टार्ट केला आज, दॅट इज प्रिपरेशन ऑफ इथर. त्याच्यानंतर फिजिकल प्रॉपर्टीज आणि केमिकल रिॲक्शन्स. सो केमिकल प्रॉपर्टीजचा खूप थोडा पॉईंट झाला आपला. तर मला सांगा, आत्तापर्यंत झालेल्या पॉईंटमध्ये इज देअर एनी डाऊट? ओके, हुशार आहात तुम्ही सगळेजण, राईट? अरे थंब करा की, हुशार आहात ना. ओके, ठीक आहे. चलो, तुमच्या लक्षात आलं आहे सगळं मग? ठीक आहे, थांबूयात मग इथेच. येस.